मी प्रज्ञा तेली. आज मी तुम्हाला सुकी कर्दी करून दाखवणार आहे. साठी मी सुकी कर्दी घेतली, साफ करून घेतली, डोकी वगैरे सगळी सगळं शेपटी सगळं त्याच्यामध्ये काढून घेतले आणि ते मी आता ना भाजून घेणार आहे. म्हणजे थोडं हलकं हलकं गरम करायचं आणि 2 कांदे आणि हे 1 टोमॅटो भाजणार आहे आणि हे हलकं हलकं भाजून घेणार आहे मी. हे हलकं हलकं भाजून घेणार आहे. जास्त नाही भाजायचं, थोडं हलकं भाजायचं, एकदम करपवायचं पण नाही, कारण याचा इवसपणा असतो तो थोडा निघाला पाहिजे, म्हणून थोडं भाजून घ्यायचं. झालेलं आहे तर मी गॅस बंद करते आणि काय करते, या वाडग्यामध्ये मी ना काढून घेते, या वाडग्यामध्ये काढून घेते आणि यात थोडंसं पाणी टाकते आणि असं 10 मिनिटं असंच ठेवणार आहे या वाडग्यामध्ये आणि त्याला भिजायला देणार, म्हणजे तो कसं नरम होईल. तोपर्यंत मी हा कांदा आणि टोमॅटो कापून घेते. कर्दी मी स्वच्छ धुवून घेतली आहे, हे बघा 10 मिनिटं भिजत ठेवले. इथे कांदा कापून घेतलाय, 2 कांदे, टोमॅटो दाखवताना मी एकच दाखवला, अजून 1 टोमॅटो घेतला आणि तो कापून घेतला. 4-5 कोकमं घेतली आहेत, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, हळद घेतली. मालवणी मसाला कमी घेतले कारण मी कांदा लसूण मसाला घेतलाय ना, म्हणून तो मसाल्याचं प्रमाण कमी ठेवलं. आता मी तेल तवा तापत ठेवलाय, तेल होते यात मी मिरची आलं हे कोथिंबीर कढीपत्ता नाही वापरला. कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा. कांदा ब्राऊन करून घ्यायचा आणि दाखवते. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, आता मी त्यात टोमॅटो टाकतो. आणि थोडंसं मीठ. आणि हे टोमॅटो पूर्ण विरघळायला द्यायचं त्याला. टोमॅटो विरघळला आहे, आता मी त्यात सगळे मसाले आहेत ना ते टाकते. सगळं मिक्स करून घेते. त्यात मग ही कर्दी पण टाकते आणि मिक्स करून घेते. 4 कोकमं टाकते. त्यात ना थोडं पाणी होते. आणि झाकण ठेवते आणि मग शिजल्यावर दाखवते. आता चेक करूया. हे बघा झालेलं आहे. ते म्हशीची अशी करून बघा. मी कधी कधी टोमॅटो पण नाही, बिना टोमॅटोची पण चांगली होते. 2 कोकम जास्त टाकायचे. टोमॅटो पाहिजे असं काय नाही, बिना टोमॅटोची पण करून बघा, चांगली लागते. मी आज टोमॅटो घातला, कधी टोमॅटो मी घालतच नाही. अशी करून बघा. गॅस बंद करते मी आता. मी केलेली
सुकी कर्दी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशात नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत घेऊन येत राहील आणि मला प्लीज सपोर्ट करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.